अतिशय गप्पिष्ट आणि हात वारे करून असे ते रंगून गोष्टी सांगत असत, ते ऐकतच राहावं. तेव्हा हे ऐकण्याचा योग मला बालपणी आला, माझ्या बालपणी. आणि नंतर मग तिथे पत्त्यांचे डाव त्यांचे पडायचे आणि ते असेच रंगायचे. ते सगळं मी पाहिलेलं होतं लहानपणी, तेव्हापासून माझी ओळख. त्यानंतर मग काय झालं, मी ग्रॅज्युएट होऊन आलो आणि मी असंच ग्रॅज्युएटची परीक्षा देऊन आलो होतो. उसगावला गेलो तर ते मला म्हणाले, काय करणार आहेस तू आता? मी म्हटलं मला नोकरी पाहिजे. तर म्हणाले, मग आमच्या हायस्कूलमध्ये काय येत नाही? मी म्हटलं बघतो, अजून काही विचार केलेला नाही. 4 दिवसांनी मला तार आली. वेलिंगकर सर तेव्हा प्रिन्सिपल होते. तार आली, ताबडतोब येऊन भेटा म्हणून. मी भेटलो आणि माझी त्यांनी त्याच भेटीत अपॉइंटमेंट करून टाकली, कारण BSc ग्रॅज्युएट्स त्यावेळी मिळतच नव्हते. तेव्हा अशा पद्धतीने मी आळविदा हायस्कूलमध्ये शिक्षक झालो. आणि वेलिंगकर सर हे अतिशय उत्कृष्ट प्रशासक होते आणि उत्कृष्ट शिक्षक पण होते. त्यांनी मला तर अगदी मुक्त हे दिलेलं होतं, तुला काय जे ॲक्टिव्हिटीज वगैरे करायच्या असतील ते कर. आणि अनेक ॲक्टिव्हिटीज, नवीन उपक्रम आम्ही त्यावेळी आळविदा हायस्कूलमध्ये सुरू केले आणि ते आम्ही बरोबरीने, मी उसगावकर सर कैसरे म्हणून होते, नंतर मग मोहन कामत नंतर 1-2 वर्षांनी आले आमच्याबरोबर. आणि त्यावेळी तुम्हाला सांगतो, आळविदा हायस्कूलची अशी एक परंपरा होती अनेक वर्षांची, म्हणजे मी जॉईन तिथं होण्याच्या अगोदरपासून, की दरवर्षी गॅदरिंगला विद्यार्थी आणि शिक्षक म्हणून एक नाटक बसवत असत. आणि ते नाटक हे फोंड्याचं आकर्षण होतं, म्हणजे फोंड्याचे लोक वाट बघायचे, हे नाटक आपले गॅदरिंग कधी होईल आणि हे नाटक कधी पाहायला मिळेल. अशी अनेक नाटकं त्यापूर्वी झालेली होती. अनेक विद्यार्थी नट किंवा शिक्षक नट त्या स्टेजवर आळविदा हायस्कूलच्या तिथून गेलेले होते आणि त्यांनी नाव मिळवलं. तेव्हा मी त्यावेळी जॉईन झाल्यानंतर मग अर्थात या नाटकात भाग घेण्याची संधी मला मिळाली. आणि मला आठवतं, पहिलं नाटक आम्ही पहिल्याच वर्षी असावं, हे आमचं रांगणेकरांचं कुलवधू ही नाटक बसवलं. आणि त्या नाटकात मी ती प्रमुख भूमिका देवदत्तच मला वाटतं, ती मी भूमिका केली होती. ती संगीत गाणे तो हा. कुठलीही संस्था स्थापन करताना त्याला मुहूर्त लागतो आणि तो मुहूर्त जर चांगला असेल तर संस्था भरभराटीला जाते. प्रथम मी संस्थापक आहे आणि ह्या संस्थेला आज 35 वर्ष होत आहे, त्याच्याबद्दल आनंद होतो. याचप्रमाणे माझ्या माध्यमातून आणखी 2-3 गोष्टी झाल्या. म्हणजे फोंड्याचा जो सार्वजनिक गणेशोत्सव आहे, तो सार्वजनिक गणेशोत्सव मी आणि माझे एक मित्र वल्लभदास नाईक आणि तिसरे विनायक कवळेकर म्हणजे दास कवळे, खूप तेपान म्हणजे 2 शिक्षकांना म्हणजे एक बरं झाले, म्हजे मुखार म्हणजे शिक्षक आसात आणि म्हजे मुखार म्हणजे विद्यार्थी आसात. 2 गजाली बऱ्यो दिसल्यो. फुडल्या चरांकेत बसल्यात ते दवंदे सर, MG सर, ढवळकार सरान म्हाका शिकोवना, पूण सरांचे मार्गदर्शन अनुभव पळयल्यार सर त्याच लेवलाचेर येतात. आणि तांचे कडल्यान प्रेरणा घेवन हांव शिकिल्लो. पंचवाडकर सर फाटल्यान बसलो तो म्हाका विद्यार्थी जावन आसा, तो भितर आसा. आणि मोगाळ विद्यार्थ्यान तुमकां म्हणूना काका अशें कोण विद्यार्थी आसले आणि बाकीचे हेर कलाकार बंधू भगिनी. स्टेजीर पावल दवरतना इल्लेशें रडूंक आयलें, इल्लेशें. इतल्याच खातीर वो भावूक जावपाचो तसो प्रसंग न्ही, पूण हांव इल्लेशें आवडटी करून, कित्याक हांव जर आज हांगा उबो आसा जाल्यार हे 2 व्यक्तींक लागून. 50 वर्सां फाटलें एक चित्र, विदारक चित्र जें आशिल्लें, जेन्ना आमच्या समाजांतल्या भुरग्यांक, चल्याक किंवा चलयांक माचयेर वचपा पसून आवय बापूय वंचीत करतालीं, नाका म्हणटालीं, आमच्या प्रांतांनी तो. अशा वेळार म्हाका ज्यांनी प्रोत्साहन दिवन स्टेजीर वच म्हणून सांगलें, धुकल्लो आनी प्रोत्साहीत केलें, ते म्हणजे व्हडले भाव भौमानेस्त रविकांत केरकार.
ज्यांचे स्मृतीप्रित्यर्थ आज पहिले नाटक जाता आणि आता तुझे 2-3 तरी प्रोग्राम आशिल्ले वास्कोचो धरून एक नाटक असेल 2 नाटकां आशिल्ले आणि एक सगळे कॅन्सल करायला हे 2 व्यक्तीक लागून फक्त वर्धांबिकाचे खूप फंक्शन अटेंड केल्या वर्षभरात पण ह्या 2 व्यक्तीक लागून नाजाल्यार हांवें किंबहुना ह्या दोन्ही व्यक्ती कडेन पोडमोड जातलो म्हणून हांव म्हजे गजाल सांगता इतलेंच की 50वें वर्स म्हजें चालू आसा ते किंबहुना ह्या मनशाक लागून हाणें जर म्हाका तेजे वेळार आवय सारकोच जर सांगिल्लें बाबा रे चीत हांव 10 खेप वचून म्हाजे स्टेजीर चडटा आसतना जाल्यार किंबहुना आज हांव 50 करचो नाशिल्लो आनी किंबहुना जें सातत्य राखून हांवें नाट्यमंडळांत कामगिरी केली ती म्हजे कडल्यान जावची नाशिल्ली आनी ताच्या मागीर जेन्ना आल्मेदांत जेन्ना गेलो 5वी 6वी 7वी पाट्यार पूण आल्मेदांत जेन्ना 8वेंत गेलो 8वेंतल्यान म्हाका प्रोत्साहीत करपी मनीस म्हणजे उजगांवकार सर जांकां लागून म्हाका आल्मेदाच्या माचयेर चडपाची संदी मेळ्ळी आनी जांकां लागून म्हाका नंतर हंस संगीत मंडळांत सुद्दां स्थान मेळ्ळें कारण ओन्ली बिकॉज ऑफ हीज रिकमेंडेशन आनी हंसांतल्यान म्हजो स्पर्धात्मक रंगभुमीवेलो प्रवास सुरू जालो ताचे नंतर वर्धांबिकांतल्यान प्रवास करत पांडवाडा युवक संघ चोडन प्रगती बोरी आज पण उठायला उशीर झाला. चला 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 घाई करा आता मिस्टर सदाशिव कोठी भास्कर. आज पण ऑफिसला जायला उशीर व्हायला नको. लवकर फ्रेश होऊन घ्या, कपडे चढवा, टांगा पकडा आणि ऑफिस गाठा. आणि मिस्टर सदाशिव कोठी भास्कर असिस्टंट मॅनेजर दक्षिण पश्चिम मध्य रेल्वे अशी दारावर पाठी असलेल्या एका बोळवाजा खोऱ्यात घुसा आणि 10 ते 6 मान म्हणून मॅनेजरशिप करा. छे, आज तरी ऑफिसला उशीर व्हायला नको पण उशीर होणारच. काल माडीवर मी नको नको म्हणत असताना मध्यरात्र केली. मग बाईनं आग्रह केला म्हणून पहाट केली. पण बाई काय गायल्या. वा, पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा. तन आणि मन तृप्त झाले. आणि धन आता असल्या उद्योगात धन जाणारच. वाजले किती? 9:30. मग 8 वाजता नाश्ता घेऊन येणार हा सखाराम कुठं गचकला. परांजपे बाईला पण हाकारलं नाही. ही परांजपीड फार शेफारली आहे. का नाही शेफारणार? शहरातला वडिलोपार्जित बंगला त्याचं केलं लॉन्च. 10 खोल्या आहेत. खोल्याचं भाडं जोडीला खानावं आणि माया भरपूर त्यात बिन लग्नाच्या म्हणजे इतर खर्चही नाही. झालाच तर फायदा आणि तो तर होतोच म्हणा. पण आजचे टाइम टेबल बोंबल. आता खाली त्या खानावळीत जाऊन नाश्त्याला बसावं लागतं आणि काय पानात पडेल ते गोड मानावं लागतं. नाश्ता कसा नाही आला अजून? ए सखाराम, ए सखाराम. ती म्हातारी बाई आपल्या घराच्या गॅलरीतून काय पाहते? अरे इकडेच पाहते. आणि तो पैलवान साला तालमीत उभायचं सोडून गच्चीवर काय करतोय? इकडंच पाहतो का लेखाचा? अरे हो, इकडंच पाहतोय. रस्त्यावर पण गर्दी जमली आहे. परांजपे बाईच्या लॉजवर कुणी नवीन पाखरू आलाय की काय बघायला हवं. ए सखाराम. मी हाक मारली मला. मी सखारामला हाक मारली. नाश्ता नाही आलाय पण तुम्ही कोण? तो म्हणतोय सखाराम नाश्ता घेऊन नाही आलाय.
नाही. अरे कोण तू उपसून बघ आणि नाश्ता नाही म्हणजे काय असते परांचा बिंदूला घेतोच पहिला. गत चढवला का आवाज? तो कोणत्या आधी कळलं तर बरं होईल. पोलीसवाला वाटतो. आता बघूया तो काय करतो. छे, पण पोलीस इथं काय करणार? बाहेर गोंगाट सगळे शेजारी टाक लावून बसलेले. हा कोण होता ना? असंच राहायला आलाय की काय लॉजवर? हे बघा साहेब, मला वाटतं आज तुम्ही बाहेर जाऊन ते मला सांगणार तुम्ही कोण ते आधी सांगा. मी तुमच्या भल्यासाठी सांगितलंय साहेब. हे बघा साहेब, ते पगार काय म्हणतात ते ऐका. रूमच्या बाहेर पडू नका. बाहेर सगळ्या गच्च्यावर माणसं उभी आहेत. गंमत बघताय असंच वाटतंय. काय भानगड आहे? परांचा मी बाईनाच बोलून काढतो. अरे हे काय चाललंय? अरे कोण तुम्ही? मला का अडवताय? ते बोनस काय म्हणतात ते आधी ऐका. अरे पण माझ्याच खोलीतून बाहेर पडायला मला का म्हणाई? तुम्ही बाहेर पडू शकत नाही का? का नाही मी बाहेर पडू शकत? कारण तुम्हाला अटक करण्यात आली म्हणून. वाटलंच होतं मला. हे पोलिसांचा लफडा आहे. साध्या वेशातले पोलीस पण ओळखता येतात. तसा वाचत येतो त्यांना. पण डायरेक्ट अटक म्हणजे काय म्हणाला? अटक? अटक? कोणत्या गुन्ह्याखाली? ते आम्हाला माहित नाही. आणि माहित असलं तरी ते तुम्हाला सांगण्याचा अधिकार आम्हाला कुठाही साहेब. पण तुम्हाला अटक करण्यात आलेली आहे किंवा इथून बाहेर पडण्याची खटपट करू नका. साध्या वेशातल्या पोलिसांचा गराडा पण नाही लावतो होती. 4 ओर से घिरे हुए हो, भागने की कोशिश नामुमकिन है. तुर्तास आम्ही तुम्हाला इतकं सांगू इच्छितो की तुमच्यावरील खटल्याची कारवाई आतापासून सुरू झालेली आहे. सविस्तर माहिती तुम्हाला दिली जाईल. तुर्तास तुम्ही अटकेत आहात एवढ्याच सांगण्याची मुभा मला होती. पण माझी मर्यादा ओलांडतो याची मला कल्पना आहे. पण माझं बोलणं एक भुलूस आणि तुम्ही सोडून दुसऱ्याने ऐकलेलं नाही. आणि त्यामुळं मी निश्चिंत आहे. आमच्यासारखे परोपकारी अटक पोलीस मिळाल्याचं भाग्य तुम्हाला लाभले. त्या भाग्याने जर अशीच साथ दिली ना तर तुम्ही निर्दोष देखील सुटाल. पोलिसांना तो खातोय तो माझा नाश्ता आहे. अनेक साहेब, बाजूच्या खोलीत इन्स्पेक्टर देना भत्ते तुमची वाट पाहत आहेत. कुठल्या खोली? खोली नंबर 5. तिथे संगीताबाईची खोली. तीच खोली का? म्हणजे जरा मोठी आहे पण बाई घोळ करणार. इन्स्पेक्टर संगीताबाईच्या खोली. तर मग संगीताबाई कुठे गेले? संगीताबाई कोण? हे बघा साहेब, तुमचा काहीतरी गंभीर घोळ झालाय हो. अहो, मी साधा रेल्वे काम करणारा असिस्टंट मॅनेजर. आता मी असा काय गुन्हा केलाय मग डायरेक्ट अटक? म्हणजे बघा, कॉन्ट्रॅक्ट देणं, नेमणुका करणं, हात ओले करणं, हात ओले करून घेणं, यापासून मी हातभर कशाला मैलभर तुरत असतो. म्हणजे ते डिपार्टमेंटच नाही ना ते आपलं. आमचा गैरसमज कधीच होत नाही. थोड्या वेळात कळतो मला ते. इन्स्पेक्टरांची तयारी झाली की शिट्टी मारती किंवा आम्ही त्यांना भेटायला जायचं. विचारलं काय ना की कुणाच्या तक्रारीवरती कारवाई सुरू झाली आहे ते? नको नको. मग त्यांनी सांगितलं त्यांना बोलण्याचा अधिकार नाही. आणि माहीत असलं म्हणून हे सांगणार नाही. हे बघा साहेब, मला अजून वाटतंय की तुमची काहीतरी चूक होते हो. तुमच्याकडे अटक वॉरंट आहे काय? असू शकेल, हा मग पण ती मला दाखवूच असं नाही ना. ते भक्ती साहेबांकडे असू शकतो. हो, जरा नाव बघून येता का? माझं नाव सदाशिव कोटी बसकर. हवं असेल तर ओळखपत्र दाखवतो की. हे घ्या साहेब, हे जरा वाचाय काय समजत नाही मला. ते काय सायकलचा लायसन आहे. बरं मग हे घ्या. सदाशिव कोटी भास्कर. इतकी चांगली आहे ना. हो, पण उभी थोडं शिळ वाटलं मला. कालच गरम करून दिलं होती. जरा ते वॉरंट बघून येता का? साहेब, आम्हाला कोण वाचायला देणार सरकारी कागद? आणि तिला वाचायला कुणाला एकाला येते वाचायला?
आम्ही अडाणी निरक्षर माणसं. हे बघा साहेब, ते सरकारी कागदाचं सोडून द्या ना तुम्ही. तुम्हाला काय वाटतं असे कागदी घोडे नाचवले म्हणजे तुमच्या केसाने का ताबडतोब लागेल? लहान मुलाचं करू नका साहेब. हो बरं तुम्ही आल्या परत बाई तुम्ही चालल्या बाय बाय बाय. त्या का पळाल्या? त्या तुम्हाला भेटू शकत नाही कारण तुम्हाला अटक करण्यात आली म्हणून. अहो, पण तुम्ही मला अशी कशी अटक करू शकता? ते सुद्धा असं अनपेक्षित आणि विक्षिप्तपणे. हा? काय म्हणाला तो? विक्षिप्त झालं सुरू परत तुमचं. साहेब, आम्ही उत्तरा देऊ शकत नाही कारण तुम्हाला अटक झालेली आहे. आणि हे बघा साहेब, हे कपडे तुम्हाला बदलावे लागतील. हे अहो, असले कपडे बिकडे चालत नाही. जरा साधेसे कपडे घ्या बरोबर. तुमचे बाकीचे सगळे कपडे तुमच्या अंडरविअर सकट आमच्या स्वाधीन करा. केसाने का तुमच्या बाजूने लागला तो करू परत सगळे. कपडे तिकडे देण्यापेक्षा आमच्याकडे द्या साहेब. तुम्ही तिकडे कपडे दिले आणि ते कपडे गहाळ झाले तर कुणाला विचारा घटना संपायला किती वेळ लागेल? समजा तुम्ही एकाकडे कपडे दिले त्याला आम्ही का म्हणूया? काय म्हणूया? आता खटल्याचा निकाल लागेल त्यावेळी तिचा कळत असेल याची काय खात्री? तिचा डग किंवा ज्ञ सुद्धा असू शकेल. तिकडे चोरी बहुत होते साहेब. एका मर्यादित वेळेपर्यंत त्या ऐवज सांभाळतात. वेळ संपली की विकून टाका. आता हा तुमचा खटला किती वेळ चालेल कोणाला खबर? अशा विकून टाकलेल्या ऐवजाची भरपाई ते देतात पण ते कितीशी असते. आधीच ते विकून टाकतात तर सगळ्यात कमी बोली लागेल त्याला. योग्य बोली लागेल त्याला नाही. आणि ही योग्य बोली कोणती हे तरी कोणाला माहित असतं. योग्य माणसाने लावलेल्या बोलीला मग ते योग्य बोली म्हणतात. सांगायचा मेन पॉईंट काय साहेब? ते कपडे तुम्ही द्या मला. म्हणजे एक त्यांना भेटल्यावर द्या. अरे, कपडे द्या ऐवज द्या काय काय लावलंय का रे? मला तुमचं ओळखपत्र दाखवा अगोदर. आणि अटक वॉरंट बघितल्याशिवाय मी अटक होणारच नाही. आता पुन्हा ते अहो साहेब, तुम्ही कुठल्या संकटात सापडलाय त्याचा विचार करा. हो, आमच्यावर का कसं आमच्या इतके तुमची हिती चिंतक या वेळेला आम्ही बोनस म्हणतो ते बरोबर आहे. नाही तर हा काय मस्त आहे चहा. बोनस थोडी टाकून बघ. हे सगळं हे शब्दात घोळणं चाललंय. आणि आणि हा असं काय बघतोय? मी त्या वॉरंट बघितल्याशिवाय एक शब्द बोलणार नाही. दाखवा. हे बघा साहेब, आम्ही अडाणी माणसं. तुमच्यावर पहारा देण्याशिवाय तुमच्या या खटल्याशी आमचं काही देणं घेणं नाही. आता 10 तास पहारा द्यायचा, आपला पगार घ्यायचा, बस. आता इतक्या वर्षाच्या सर्व्हिस मध्ये आम्ही एक बाब शिकलोय साहेब. वरचे लोक जेव्हा खटला गुदरतात तेव्हा त्यांच्याकडे आरोपीची बित्तम बातमी असते. चूक होण्याची शक्यताच नाहीच साहेब. हो, आता वरचे अधिकारी म्हणजे वरचे म्हणजे एकदम वरचे नाही, जरा वरचे ही जनतेच्या वाटेला जात नाही. पण कायद्याचे रक्षण करण्यासाठी आरोपीला अटक करावीच लागते साहेब. आणि म्हणून मग ते आम्हाला पाठवतात. हा असा कायदा आहे बघा साहेब. आता मला सांगा ह्यात आमची चूक वा गफलत कशी घडेल? हा असा कायदा आहे? कुणाला सांगताय मला? तुमच्या डोक्यात असेल हा असा कायदा. हा असा कुठला कायदा निदान मला तरी माहित नाही. आता मला बोलणोस साहेब स्वतःहून कबूल करतात त्यांना कायदा माहित नाही आणि तरी पण आपण बेकसूर आहोत असं म्हणतात. आता बोला. साहेबांना कायदा समजावणं कठीणच आहे बघा. नाहीतर काय हे त्यांना समजेल.